नमस्कार मंडळी, मी आणलंय आज वेंगुर्ल्याच्या बंदरावरसून ह्यो टोळ मासो. तर ह्यो टोळ मासो तुम्ही कधी खालात? जर खालात ना तर माका कमेंट करून सांगा. तर ह्याची मी आज रेसिपी बनवतलंय, कोकणी चवीची कढी करतलंय आणि ह्यो मासो तव्यावर मी फ्राय करतलंय. चला तर बघूया. आधी साफ करून घेऊया. हे बघा, तो मासो मी असो साफ करून घेतले, त्याची खवळा काढलंय, टकली शेपटी बाजूक करून घेतलंय सारासाठी. हे मोठे मोठे तुकडे मी असे ठेवलंय. हे मासो बघा, हे बघा, ह्याचो काटो हिरवो असता. ह्यो मासो सारा शिजलो ना का तुमका खाताना ह्यो काटो हिरवो मिळतलो. ह्यो मासो चवीक भारी असता आणि ह्याची कढी सार तिकला बरा जाता. भाजून पण ह्याची चव बरी लागता. एका मी आता मीठ लावून घेते. हे बघा, या जाडा मीठ या माशांका मी धुवच्या आधी लावून घेतोय. का हे मासे सारात बरे चवीक लागतात. माशांका मीठ असा धुवच्या आधी लागावया बरा. हे बघा असा. हे मासे मग धुवून टाकले ना का ह्याचा सगळा मीठ जाता. फक्त ह्या माशाची मिठाची चव अशी राहता. माशात मीठ परत कढईत घालूकच हया. पण कापल्यावर मासो धुवच्या आधी असा मीठ लावून घ्यायचा. हे बघा, ह्या मी असा मीठ लावून घेतलाय जाडा. हे मासे आता झाकून असेच ठेवायचे आणि आपण जेव्हा करू घेतलो ना तेव्हा ही स्वच्छ धुवायचे. हे आता बाजूचे मासे मी बाजूक काढले. ह्या का मीठ मसाला आगळ लावून घेऊया. मी आता आगळ या माशांका लावून घेतोय. 2 चमचे आगळ लावतोय. आगळ या माशांका लावून घेऊया बरोबर. मी आता या माशांका मीठ टाकून घेते. आधी मी मीठ लावून ठेवलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतले. म्हणून थोडासा कमी मीठ टाकायचं, जास्त टाकायचं नाही. आता ह्याच्यात टाकतोय मी हळद थोडीशी. ह्या लाल तिखट टाकते माशाचा. मीठ मसाला मी लावून घेतले. आता थोडं वेळ ठेवूया झाकून. हे बघा, ही कढईचे मासे. हे मी टकले शेपडे आणि थोडेसे असे मध्यम 2-3 तुकडे काढून घेतले. याची कढी बरी जाता. आता कढी करून घेऊया. टोपात तेल टाकून घेते. फोडणीक टाकते कांदा. मी आता याच्यात कढी करतले तितक्या मीठ टाकून घेते कांद्यात. टोमॅटो टाकून घेते. टाकून घेते. मी कढी जितकी करतलो जाड पातळ त्याप्रमाणे वाटप आणि वाटपात पाणी घालतले.
थंडगार वारा सुटला मस्तपैकी. माका होई तितकी पातळ मी करून घेतले. तसा मी पाणी घातलं या वाटपाच्या भांड्यातून. 4-5 सोला टाकून घेतोय. असे या कढईत टाकून घेतोय मी. बरी जाता मस्त आणि मासो पण इतको चवीक लागता. तुम्ही पण कधीतरी हाडून बघा ह्यो मासो मुद्दाम. आणि मग माका कमेंट करून सांगा ह्यो मासो कसो लागलो. त्याच्या झाकणा ठेवूया. कढईक आता मस्तपैकी उकळी इली. ही कढी शिजली. हे मासे बघा कसे अक्केच्या अक्के रावले. टोळ मासो. कढईचो वास काय मस्त येता. कधी एकदा जेन असा वाटता. आमका कोकणातल्या माणसांका मासे म्हणजे जीव काय प्राण. मासे नसले तर जेवण जावचं नाही. हे बघा सुंदर पैकी अशी पातळ कढी झाली या भाताबरोबर खाऊक. ही झाली आता मी उतरून घेते. मी कोथिंबीर पेरते. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची. ही कढी आता शिजली मी उतरून घेते. मस्तपैकी टोळ माशाची कढी झाली. हे मासे कधी मोडणत नाही. मासे घट असतात. हे बरे कढईत मात्र शिजव होय. जशाक तसे तुकडे राहतात. ते झाकणी आता मासे भाजून घेऊया. हे बघा मीठ मसाला लावून घेतलेले मासे अर्धा तास बरे मुरत ठेवले. का मीठ मसाला लागलो. आता भाजून घेऊया. हे असा तांदळाचा पीठ माशाक लावक. तांदळाच्या पिठान बरी कुरकुरीत जातात मासे. आता ह्यो 2 चमचे रवो बारीक रवो ह्याच्यात घालायचो तांदळाच्या पिठात. थोडासा टाकतोय मीठ. ह्या लाल तिखट करून घेऊया. बाजूक तवो ठेवतोय. बाजूक तेल टाकतोय तव्यावर. या माशांका पीठ आणि रवो एकत्र केलंय तो लावून घेऊया. तांदळाच्या पिठात मासे बरे भाजतात कुरकुरीत लागतात. पीठ लावलेले मासे आता भाजून घेऊया. भाजलेलो मासो पण टोळ मासो चवीक बरो लागता. हे मासे बरे आता भाजले. हे काढून घेऊया. हे असं भाजलेले मासे. मस्त कलर इलो माशाच्या कढईक. ही असा सोलकढी जिरवाने मासे खाले का त्याच्यावर ही सोलकढी प्यायची का जिरान जाताला सगळा. यावा तर मंडळी जेव मी केलंय टोळ माशाची कढी आणि टोळ मासो भाजलंय.
ही असा माझी पुतणी, तर ही लिया जेव. तर चला तर आता आम्ही जेवून घेऊया. त्याकाच विचारते कसं झाला जेवण का जेव. अशा भरपूर खावा. हो हो. सावकाश जेव. कसं झालं जेवण? एक नंबर मस्त. माझं बरं लागता. होय होय मस्त एक का नंबर. आणि घ्या. हो हो. जेव भरपूर. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण जेव घ्या.